नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी। जिल्ह्याच्या 320 कोटीच्या आराखड्यास मान्यता, सांगली जिल्ह्यासाठी 89.17 कोटीच्या निधीची तरतूद। शुक्रवारी सांगली जिल्ह्यात 10 नवे रुग्ण, मनपा क्षेत्रात 4 रुग्ण, जिल्ह्यात एकाचा मृत्यू तर 11 जण झाले कोरोना मुक्त। कारवाईच्या विरोधात पानपट्टी चालक आक्रमक, मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा। आणि दलित महासंघातर्फे जिल्हा परिषदेवर कोंबडा मोर्चा, पशुपालन व्यवसायाला तोकडे अनुदान मिळत असल्याचा आरोप।